नैसर्गिक शेती शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या शेतामध्ये काढलेला शेवग्याचा माल हा कशा पद्धतीनं भरला जावा यासाठी मी एक स्टँड तयार केलं आहे आणि या ठिकाणी पांढऱ्या बॅगमध्ये की ज्याच्यामध्ये आपण शेवगा कशा पद्धतीनं भरायचा, कमी मजूर लागणार आणि पॅकिंग कशा पद्धतीनं केलं जातं. हे जे पॅकिंग आहे हे पॅकिंग साधारणपणे 40-45 आणि मागणीनुसार 50 किलोपर्यंत सुद्धा केलं जातं. मालाची क्वालिटी आणि या ठिकाणी देठ असणं गरजेचं आहे. साधारणपणे 1 ते 1.5 इंच देठ असावा. एका बॅगमध्ये साधारण 45 ते 50 किलोपर्यंत पॅकिंग करावं आणि मालाची प्रतवारी व्यवस्थित करावी आणि असा माल हा एक्सपोर्टसाठी आवश्यक असतो. लावा कागद आता वर. दादा सुपर आहे क्वालिटी. ते बाजारात तिकडे चालता मला घर राहायचं आलं पाहिजे रे. डबल टाकायचं. दोन आहे. दाबण बघा दुसरं आम्ही पांढरं दाबाने तुम्ही ठेवलं नाही नवं काळा येत आणू वडा येतं का लय मोठा असतं ना बारक तुम्ही मध्ये कुठे काळा टाकली असं म्हणतात. काढावं लागते त्यामुळे उशीर लागते. हा देठ असेल करावं लागतं. देठ लागते. चालेल ना मग. होय एक कागद राहतो ती काय करता. एक कागद नाही 2 घालायचे. नो ह्याला जोडी नसेल ती का असा जोडला तर चालतोय. जोडी नसेल ती बाजूला ठेवायचा पुन्हा टाकायचं. हा मग तसं केलंय मी तरी. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.